ऐकताय दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह. नमस्कार, मी सुद्धा संध्या लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बायको नांदायला येत नाही म्हणून कुरकुंडी तालुका संगमनेर येथील युवकाने चक्क टॉवरवर चढून आंदोलन केलंय. जोपर्यंत पत्नी येत नाही तोपर्यंत खाली उतरणार नसल्याचं त्याने उपस्थितांना सांगितलंय. तसेच सोबत त्याने दोरखंड ही नेला होता. केशव काळे वय 22 वर्ष असं या आंदोलन करणाऱ्या तरुणाचं नाव असून त्याच्या या आंदोलनामुळे प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. ही घटना गुरुवारी 19 मे रोजी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की केशव काळे या युवकाचे गोदरेज जुन्नर येथील मुलीसोबत डिसेंबर 2021 मध्ये कुरकुंडी घारगाव येथे विवाह झाला होता. पती पत्नींमध्ये होत असलेल्या वादामुळे त्याची पत्नी माहेरी गोदरे येथे आई वडिलांकडे राहण्यास आली. आज हा युवक तिला सासरी नांदण्याकरिता घेऊन जाण्यास आला असता पत्नीने सोबत येण्यास नकार दिला. त्यामुळे केशव काळे या तरुणाची बायको नांदायला येत नसल्याने त्याने वेगळी शक्कल लढवली आणि आपली मागणी पूर्ण व्हावी म्हणून थेट पिंपळगाव सिद्धनाथ गावातील पेट्रोल पंपासमोर असलेल्या हाय व्होल्टेज टॉवरवर चढून बसला. पोलीस पाटील सुमित लोहटे यांनी या घटनेची पोलिसांना कल्पना दिली. अखेर पोलीस उपनिरीक्षक दिलीप पवार यांनी त्यांच्या पत्नीला समोर आणून समझोता करण्याचं आवाहन केल्यानंतर हा तरुण 4 वाजता टॉवरवरून खाली आला. या प्रकरणाबाबत केशवच्या सासू सासरे यांच्याकडे चौकशी केली असता केशवने यापूर्वी देखील गोदरे गावच्या डोंगरावर चढून उडी मारण्याची धमकी दिली होती. केशवच्या विरोधात आम्ही तक्रार अर्ज दिले असल्याची माहिती मुलीचे वडील रोहिदास विठ्ठल भोजने यांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, संध्या लाईव्ह. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.